चालेल बघा. Hard sounds. So it is related with the sound that is coming from our heart. That is already तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हार्टचा साऊंड हा कशा प्रकारे असतो आणि how it can be sensed. So heart sounds, the beating heart produces characteristic sound which can be heard by placing the ear against the chest or by using stethoscope, an instrument which magnifies sounds and conduct them to the ear. बघा, द बिटिंग ऑफ साऊंड जे आपल्या कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन ज्या मुवमेंट आपल्या म्हणजे हार्टमध्ये होत असतात दॅट इज कॉल्ड एज दी बिटिंग साऊंड जे हार्ट बीट्स म्हणतो आपण. सो दॅट इज ड्यू टू द बीट म्हणजे आपलं शरीर आपलं हार्ट जे ब्लड सप्लाय करतं किंवा पंप करते दॅट पंपिंग प्रोसेस इज ड्यू टू दी कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन ऑफ दी heart. So that movement will cause the beat that is called as the heartbeat. So this beating sound of heart produces characteristic sound which can be heard by placing the ear against the chest or by using a stethoscope. स्टेथोस्कोप सगळ्यांना माहिती आहे जे डॉक्टर लोक चेकिंगसाठी वापरत असतात नेहमी. जेव्हा आपल्याला चेक करतात डॉक्टर तर नॉर्मली त्या म्हणजे आपल्या हार्टची जी काही साऊंड असेल त्याहून त्यांना ते समजते की वेदर इट इज वर्किंग प्रॉपरली ऑर नॉट. सो दिस इन्स्ट्रुमेंट इज कॉल्ड एज द स्टेथोस्कोप. इन नॉर्मल पर्सन टू साऊंड्स आर प्रोड्यूस्ड पर हार्टबीट. म्हणजे नॉर्मल जो काही ह्युमन बिईंग असेल त्याच्या शरीरामध्ये दोन प्रकारचे म्हणजे टू साऊंड्स आर देअर. दॅट इज फर्स्ट साऊंड दिस इज कॉज्ड partly by closure of bicuspid and tricuspid valves and partly by contraction of the muscles in the ventricles. The first sound, lub, is low pitched, not very loud, and long and of long duration. बघा आपण जे काही हार्टची मुवमेंट डिस्कस केलेली आहे त्यामध्ये कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन हे दोन मुवमेंट होतात. त्याच्यामुळे आपलं जे काही ब्लड त्या व्हेंट्रिकल्समध्ये आलेलं असेल ते पंप केलं जातं. सो जेव्हा फर्स्ट साऊंड जो आहे त्याला म्हणतात दिस फर्स्ट साऊंड इज कॉज्ड बाय दी क्लोजर ऑफ दी bicuspid and tricuspid valves and partly contraction of muscles in the ventricles. म्हणजे जो लोअर पोर्शन आहे व्हेंट्रिकल्सचा अप्पर पोर्शन कोणता असतो अप्पर टू चेंबर्स आर कॉल्ड ॲज अट्रियम अँड लोअर पोर्शन इज कॉल्ड ॲज द व्हेंट्रिकल्स. So the first sound due to the closure of the bicuspid and tricuspid valve. हे दोन हॉल जेव्हा बंद होतात आणि जेव्हा कॉन्ट्रॅक्शन त्या ठिकाणी होतं व्हेंट्रिकल्समध्ये सो देन दिस साऊंड इज गोइंग टू बी प्रोड्युस्ड अँड द साऊंड इज जस्ट लाईक अ लब डब. म्हणजे सेकंड साऊंड असेल तुमचा लब डब ह्या प्रकारे त्यांचा साऊंड असतो. अँड दिस साऊंड लब इज लो पिच्ड, नॉट व्हेरी लाऊड अँड ऑफ लॉंग ड्युरेशन. म्हणजे हा जो साऊंड आहे हा फार लाऊड नाही राहत. लब जो साऊंड आहे त्यातला पहिला साऊंड जो आहे आणि जो सेकंड साऊंड असेल दिस इज कॉज्ड बाय द क्लोजर ऑफ सेमी लुनार वॉल्स अँड marks the end of ventricular systole or ventricular contraction. This sound is डब. म्हणजे पहिला साऊंड झाला लब डब. तुम्ही हार्टची मुवमेंट सगळ्यांनी पाहिली असेलच म्हणजे ॲनिमेशन मध्ये म्हणतोय मी. सो दिस लब डब ही जी या ठिकाणी होणारी मुवमेंट आहे इट इज ड्यू टू दी मुवमेंट ऑफ दी हार्ट दॅट इज क्लोजर ऑफ दी हार्ट. म्हणजे जे काही हॉल्स आपण त्या ठिकाणी डिस्कस केले होते बायकस्पिड हॉल ट्रायकस्पिड हॉल यांचं जेव्हा कॉन्ट्रॅक्शन होतं तर फर्स्ट साऊंड दॅट इज लब इज गोइंग टू बी प्रोड्यूस अँड सेकंड साऊंड डब विच इज हायली पिच्ड. म्हणजे सेकंड साऊंड थोडासा मोठा येतो. तुम्हाला जर का स्टेथोस्कोप भेटला एखाद्या वेळेस किंवा आपण स्टेथोस्कोप तुम्ही आपण ऍक्टिव्हिटी सुद्धा बघितली होती स्टेथोस्कोप कसा घरी तयार करायचा जर असेल किंवा टाइम भेटला तर तुम्ही करून बघा आणि साऊंड घेऊन बघा. किंवा एखादा डॉक्टर जर असतील घरी कोणी किंवा आजूबाजूला आणि जर का स्टेथोस्कोप भेटत असेल तर लावून बघा. आणि ते जे स्टेथोस्कोप असेल ते लावल्यानंतर तुम्हाला फार क्लिअर साऊंड येतो त्या ठिकाणी. द साऊंड इज गोइंग टू बी मॅग्निफाय असं म्हटलंय.
म्हणजे जो नॉर्मल साऊंड शरीराच्या आतमध्ये होतो त्याचा मोठ्या प्रमाणावर ते मॅग्निफाय करणे म्हणजे इट विल इन्क्रीज द साऊंड. तो साऊंड मोठा होऊन आपल्याला ऐकू येत असतो. सो दॅट्स वाय दिस स्टेथोस्कोप इज व्हेरी युजफुल. The two sounds have been described in words that is lub dub. या प्रकारे तुम्हाला हा आवाज नेहमी ऐकू येतो. And their quality indicates the state of the valves. Damage to the bicuspid or tricuspid valve affects the quality of the first sound. Similarly, damage to the semilunar valves affect the quality of the second heart sound. म्हणजे जर का एखाद्या पेशंटमध्ये हार्टचा काही प्रॉब्लेम असेल, जर एखाद्या व्हॉलमध्ये प्रॉब्लेम असेल, म्हणजे बायकस्पिड व्हॉल, ट्रायकस्पिड व्हॉल झाले, जे सेमिल्युनार म्हणजे पल्मनरी व्हॉल, ॲओर्टिक व्हॉल, यांच्यामध्ये जर कुठेही प्रॉब्लेम असेल तर या साऊंडला ते अफेक्ट करते. तर पहिला साऊंड जो म्हणतो आपण, जर का बायकस्पिड आणि ट्रायकस्पिडमध्ये प्रॉब्लेम असेल तर फर्स्ट साऊंडमध्ये प्रॉब्लेम येतो, म्हणजे जो लब साऊंड आहे तो क्लिअर राहणार नाही किंवा त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम येईल. आणि जर का सेमिलुनार व्हॉलमध्ये प्रॉब्लेम असतील तर त्या ठिकाणी सेकंड हार्ड साऊंड जो आहे आपला, म्हणजे पहिला झाला लब, सेकंड आहे डब, तर या सेकंड साऊंडमध्ये त्या ठिकाणी प्रॉब्लेम राहू शकतो. सो these are the indications. Means if there is some irregularity or abnormality in the heartbeat, then it can be identified by the doctor from the sound, that is lub dub. चालेल, कोण सांगेल रिगार्डिंग हार्टबीट्स, हार्ट साऊंड्स? हा, आदित्य गाडेकर. Sounds आवाज नाही येते आदित्य तुला? हॅलो, आता येतोय सर? हा, थोडं लाऊड बोल, जवळ घे हेडसेट. Heart sounds are the noises generated by the beating heart and flow of blood. Love is the first heart sound. Love is not. नाही, आवाज नाही येते तुझा. नेक्स्ट, गौरी लकडे. Yes, sir. Heart makes two sound, lub and dub. First sound is lub. This sound is made by the closure of bicuspid and tricuspid valve and the contraction of muscles in the ventricles. Second sound is dub. This sound is made by the closure of semilunar valve. Um, uh, Lub is not very loud, loud and of long duration, whereas dub sound is louder, sharper, and short duration. This lub and dub sounds can be are used to indicate the quality or the state of the walls. ओके. ईश्वरी टेकाळे. Yes, sir. Sir, our heart produce a sound, so we can hear it by the stethoscope, or we can also hear it when it is fast, when we keep our ear against it. And our heart makes two sounds. The first one is lub and second one is dub. First sound, the lub, it is caused by the closure of the bicuspid and tricuspid valve by its contraction of the muscles of the ventricles. And this lub sound is not very loud and is for a long duration. And the second sound is dub. It is caused by the closure of semilunar valves, and this dub sound is louder, and it is for the short duration. Uh, if there is damage to the bicuspid or tricuspid valve, there will be affect means
the heart sound will be, means heart sound quality will be affected. And if there is means of love, and if the semilunar valve is affected, means if damaged, then the quality of the second heart sound will be uh, different, or Okay. it will be affected. Arnav Joshi. Yes, sir. In our chest, breathing sounds repeatedly produces by our heart, and that sound can also be heard by placing our ears on chest or using the medical instrument called as stethoscope. This instrument helps us to discern or magnify the sound of the basics of vibration. In human body, when one heartbeats occurs, two consonant sounds, that is the first sound and the second sound, is created. The first sound is caused by the contraction of ventricles, which is partially closure of bicuspid and tricuspid valves. But this first sound is duller, low pitched, and hence has lower vibration as compared to second sound. But the duration of this first sound, that is called as lub sound, is longer than the second sound. The second sound is caused by the end of ventricular contraction or systole, and due to this semilunar valves get closed. As compared to lub, the dub sound has high pitch, and it is not also duller and sharp, but has shorter duration compared to the lub sound. When our heart breathes, it produces lub dub sound. This sound is very helpful to us because this sound can be used to know our ventricles health. If there is any damage to bicuspid or tricuspid valves, or to the secondary semilunar valve, it affects the quality of sound, and hence we can understand it. ओके गुड. तर हे झालं हार्ट साऊंडच्या संदर्भात. नेक्स्ट पॉईंट वी हॅव टू डिस्कस दॅट इज पल्स. सो ऑलरेडी आपण पल्सबद्दल डिस्कस केलेलं आहे, म्हणजे कसं मेजर करताय. तर अजून काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन चेक करू आपण. So pulse is the rhythmic contraction and relaxation in the aorta and its main arteries. So thus pulse is a wave of increase. Pulse is a wave of increase which passes through arteries as left ventricle pumps its blood into aorta. बघा, आता पल्स कुठे कुठे मेजर करतो हे आपण डिस्कस केलेलं आहे. आपल्या जिथे आपण नाडी म्हणतो मराठीमध्ये, त्या ठिकाणी जर तुम्ही हात लावलात, त्या ठिकाणी आपल्या फोरहेडमध्ये जे टेम्पल आहे त्या ठिकाणी, नंतर आपल्या नी जे आहे, नीच्या बॅक साईडला आणि अँकलच्या खाली, असे 4-5 लोकेशन आपण डिस्कस केलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही तुमची पल्स चेक करू शकता आणि एल्बोच्या थोडं जवळ. तर हे काही लोकेशन्स आहे ज्या ठिकाणी आपण पल्स मेजर करू शकतो. आता हे कशी जनरेट होते हे दिलेलं आहे. सो पल्स इज अ रिथमॅटिक कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन इन द अवोर्टा अँड इट्स मेन आर्टरीज. आपण ऑलरेडी बघितलंय, जे काही ऑक्सिजनेटेड ब्लड त्या ठिकाणी जमा होतं, ते जेव्हा अवोर्टिक व्हॉल्व ओपन होतो, म्हणजे लेफ्ट व्हेंट्रिकलमध्ये जे काही ऑक्सिजनेटेड ब्लड आलेलं असेल, व्हेन इट गेट कॉम्प्रेस्ड, किंवा जेव्हा ते व्हेंट्रिकल, लेफ्ट व्हेंट्रिकल कॉम्प्रेस होईल, तेव्हा aortic valve open होतो, and aortic valve will carry the oxygenated blood through the aorta to the different body parts. So when this movement occurs, जेव्हा आपल्या प्रत्येकाच्या शरीरामध्ये ही मूवमेंट होत असते, त्यावेळेस the pulse is a wave of increase which passes through the arteries. म्हणजे आपल्या शरीरामधून जेव्हा हे फ्लो होत असं through the aorta, so it will causes the pulse. म्हणजे आपण जी मेजर करतो, म्हणजे जी आपल्याला हात लावल्यानंतर जाणवते आपल्याला की काहीतरी मूवमेंट त्या ठिकाणी होत असते. आता ही जी पल्स आहे ही प्रत्येकाने सेन्स केलेली असेलच. चेक करून पाहिली एखाद्या वेळेस आपण डिस्कस केल्यानंतर? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. व्हेरी गुड. टाइम लावून मोजून बघायची होती. मोजली का कोणी टाइम लावून? Yes, sir. किती भरली होती? एखाद्या वेळेस टाइम नुसार Hello, sir. 1 मिनिट मध्ये, एका मिनिटामध्ये किती जाणवतं तुम्हाला ते चेक करायचं होतं. चालेल. तर ही जी मुवमेंट आहे सर 62 च्या नियर. ठीक आहे.
चालेल, परत एकदा व्यवस्थित चेक करा. नाही तर मग तुमचं जे टेम्पल म्हणतो आपण, टेम्पल म्हणजे मंदिर नाही, आपल्या फोरहेड मध्ये लेफ्ट साइड आणि राईट साइडला आपल्या भुवईच्या वरती हात लावल्यानंतर तिथे सुद्धा तुम्हाला ती मुवमेंट जाणवते. लावून बघा आता, जाणवते का? येस सर, मला Yes, sir. हा, तर दोन्ही हो, sir. साईडला जाणवते ती ठक ठक असं आपली जी एक मुवमेंट जाणवते त्या ठिकाणी. सो दॅट इज युअर पल्स. तर एखादं लेक्चर आल्यानंतर मोजून बघा एका मिनिटामध्ये किती आहे तर. So this is nothing but the movement of the blood through the main arteries, and this blood, oxygenated blood, is passed through the left ventricle, or left ventricle pumps its blood into the aorta. So ही जी movement आहे, this causes the pulse. So pulse is a regular jerk of an artery. Jerk म्हणजे जसं आपल्याला एखादा धक्का लागतो किंवा एक movement असते, कंटिन्युअस movement. So pulse is nothing but a regular jerk. आणि तो जो जर्क आहे तो आपण मेजर करत असतो. जो तुम्ही आता हार्ट लावून बघितला, तुम्हाला तो जर्क जाणवतोय. सो दिस जर्क इज नथिंग बट द पल्स. देअरफॉर इट इज ऑल्सो कॉल्ड एज द आर्टरियल पल्स. So it is caused by the artery, so that's why it is also called as the arterial pulse. Under normal conditions, the pulse rate is exactly same as the heart rate, because an artery pulses every time the heart beats. ह्या जे दोन व्हॅल्यू आहे, हार्टबीट आणि पल्स रेट, हे दोन्ही सेम असतात. म्हणजे हे का बरं सेम असतात, हे तर इथं दिलेलं आहे. बिकॉज द हार्ट रेट, बिकॉज अन आर्टरी पल्सेस एव्हरी टाइम द हार्ट बीट्स. जेव्हा हार्टबीट कंटिन्युअसली चालू राहील तेव्हाच हे ब्लड. आता तुम्ही विचार करा की जेव्हा तुम्ही व्हेंट्रिकल जोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट होणार नाही ते ब्लड बाहेर पडेल का? Obviously not, it is not possible. So when the left ventricle get contracted, the blood is forced outside. Outside म्हणजे aortic valve will open and it will pass to the aorta and to the body parts. So that's why pulse rate is normally equals to the heart rate. हे normal conditions मध्ये असतं. Pulse rate equals to heart rate. The factors which affect the pulse rate are as follows. कोणते कोणते फॅक्टर त्याला कारणीभूत असू शकतात? First, the pulse rate in children is more rapid than in adults. लहान मुलांमध्ये जो काही रेट असेल हा थोडा जास्त असतो आपल्यापेक्षा, नॉर्मल ॲडल्ट पेक्षा. देन द पल्स रेट इज मोर रॅपिड इन फिमेल दॅन दी मेल. म्हणजे लेडीजमध्ये हे जे रेट असेल पल्सचा, पल्स रेट इज मोर रॅपिड इन फिमेल दॅन इन दी मेल. म्हणजे पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये पल्स रेट हा थोडा जास्त असेल. देन when a person is standing up, the pulse rate is more rapid than when he or she is lying down. म्हणजे जेव्हा तुम्ही उभे असाल त्यावेळेचा तुमचा पल्स रेट हा थोडा जास्त असेल रेस्टिंग पेक्षा. म्हणजे जेव्हा तुम्ही झोपलेले वगैरे असेल तेव्हा तो रेट थोडा कमी असू शकतो. And when any strong emotion is experienced, the pulse rate is increased. For example, anger, excitement, fear, etc. आता हे तुम्ही प्रत्येकाने अनुभवलेलं आहे. जेव्हा तुम्ही सडन एखाद्या वेळेस काही एखादी खुशखबरी भेटते, आपण एक्साइट होतो, किंवा एखाद्या सडनली तुम्ही घाबरता, समजा अंधारामध्ये गेलं एकदम काही आलं तुमच्या समोर, तुम्ही म्हणजे फिअर. सो दिस विल कॉज द चेंज इन पल्स. म्हणजे तुमचा हार्टबीट एखाद्या थोडासा स्पीड वाढवतो, हार्टबीट वाढलं म्हणजे पल्स रेट वाढणार. सो दिस विल कॉज, म्हणजे कोणते कोणते जे काही इमोशन्स आहे आपले वेगवेगळ्या प्रकारचे, त्यामध्ये एक अँगर आहे, राग आला तरी आपले पल्स रेट वाढवू शकतो. आपण नॉर्मली म्हणतो माझा बीपी वाढवू नका, नॉर्मल सेंटेन्स आहे सपोज. सो अँगर आहे त्या ठिकाणी, एक्साइटमेंट आहे, एखादी गुड न्यूज जरी भेटली आपल्याला की म्हणजे फार मोठी गुड न्यूज असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण एक्साइट होतो आणि त्यामुळे आपला पल्स रेट वाढू शकतो. किंवा घाबरल्यामुळे सुद्धा सडनली एखाद्या जर तुम्हाला काही भीती वाटली किंवा तुम्ही घाबरले तर त्या ठिकाणी सुद्धा तुमचा पल्स रेट चेंज होऊ शकतो. एनी एक्सरसाइज इन्क्रीजेस द रेट ऑफ दी पल्स. कोणतीही एक्सरसाइज करा, तुमचा पल्स रेट हा त्या ठिकाणी वाढलेला राहील. तुम्ही जोरात चालले, फुटबॉल खेळले, क्रिकेट खेळले, तरी त्या ठिकाणी तुमचा पल्स रेट हा वाढलेला राहू शकतो. तर हे झालं पल्स बद्दल. आता दोन याच्यातला डिफरन्स दिलेला आहे, डिफरन्स बिटवीन हार्टबीट अँड पल्स रेट. तर पहिले तुम्ही मला हे पॉईंट सांगा, व्हॉट इज मीन बाय पल्स.
Ujjwal? Yes, sir. Sir, the pulse is caused by the alternative contraction and relaxation of a heart muscle or aorta and main arteries by the circulation process in our body, and the pulse is due to the wave which passes through arteries and our left ventricle, so left ventricle into the aorta, and therefore it is called as a arterial pulse. And in normal condition the pulse rate is same pulse rate same as the heart rate, and this can be felt by the pulse at the wrist, neck, ankle, and at top of the foot. And there are some factors which affect the pulse rate, that are pulse rate in children is more rapid than the adult person, and when we do heavy exercise so the pulse rate can increase, and in female the pulse rate is more than male, and when a strong emotion experienced to us so it can increase. ओके, यामध्ये हा एक पॉइंट दिलेला आहे की पल्स रेट इज मोर इन फिमेल. ऍक्च्युली याचं रिझन काय असू शकतं, कोणी सांगू शकतं? एनी गेसेस? सर हा, सर कारण की ज्या फिमेल्स असतात त्या जास्त काम करतात, त्याच्यामुळे त्यांच्या हार्टबीट्स त्या एनी टाइम काहीतरी ऍक्टिव्हिटी करत असतात, म्हणून त्यांच्या पल्स रेट जास्त असतात. माणसं कामं करत नाही असं म्हणायचं का तुला? असं नाहीये. नाही सर, म्हणजे तसं नाही. ऐका, हे बघा. हा तर सर हा कृष्णाली. सर आय थिंक फिमेलचं हार्ट थोडं मेलपेक्षा थोडं साईजनी स्मॉलर असते त्यामुळे. करेक्ट, हे रिझन त्याच्या मागे. हे बघा, जे फिमेलचं हार्ट आहे ते साईजमध्ये थोडं छोटं असतं, अँड ही द हार्ट हॅज टू मॅच दी, म्हणजे जेवढं काही पंपिंग त्या ठिकाणी होतं, सो द डिफरन्स इज लार्जली ड्यू टू दी साईज ऑफ दी हार्ट. मीन्स फिमेल्स मध्ये जे हार्ट आहे ते छोटं असतं साईजमध्ये. द स्मॉलर फिमेल हार्ट पंपिंग लेस ब्लड विथ द ईच बीट, असं म्हणू शकता तुम्ही. म्हणजे प्रत्येक बीट जेव्हा होते त्यावेळेस जेव्हा हे रक्त पंप केलं जातं व्हेंट्रिकल्स मधनं, तर त्यावेळेस ते कमी राहील. म्हणजे ते मॅचअप करण्यासाठी काय होतं, सो इट नीड्स टू बीट ॲट फास्टर रेट टू मॅच द लार्जर मेल्स हार्ट आउटपुट, असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे एखाद्या पुरुषाच्या हार्ट सोबत ते मॅच करण्यासाठी हे काय करतात, हार्ट छोटं असल्यामुळे जेवढं काही रक्त बाहेर पंप केलं जातं, तर तो मॅच करण्यासाठी या ठिकाणी हा पल्स रेट ऑब्व्हियसली थोडासा वाढलेला असतो. त्याला रिझन काय राहील मग? हार्ट ऑफ इन फिमेल इज समवॉट स्मॉलर दॅन दी मेल्स. चालेल, कोण सांगते अजून? अर्पिता? Yes, sir. Sir, pulse is measured in our body through many ways, such as backside of our knee, near our ankle, below of our near our elbow, below of our ankle, near our eyebrows, etc. The pulse is an rhythmic contraction and relaxation of our aorta and its main arteries. The pulse is the wave of blood through our arteries, and because of the left ventricle pumps its blood in the aorta, and arteries, and the pulse rate is just same, and which we measure the pulse is known as it is the jerk, and therefore because it is in the aorta, it is also known as the pulse. And in normal condition the pulse rate of pulse in the normal condition the pulse rate and heartbeat is same, and in comparison of child and adult, the pulse is more rapid in child, and in adult the female pulse rate is more because of their heart is smaller.
And when a person is in a uniform motion or in a standing, his or she's pulse rate is more than in the rest position. When in a strong emotional such as sad, angry or fear, the pulse rate gets more. And when after any exercise such as running, skipping, etc., the pulse rate and heartbeats get more. Okay, good. Chal, आता difference दिलेला आहे. What is the difference between heartbeat and pulse that we have to check? First, heartbeat, it is the rhythmic contraction relaxation of the heart. Obviously हार्टची जी काही बीट त्या ठिकाणी होत असते ही कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन मुळे हार्टबीट तयार होत असते. पल्स, इट इज द rhythmic contraction and relaxation in aorta and its main arteries. म्हणजे जेव्हा हे रक्त aorta मध्ये फ्लो होतं त्यावेळेस एक जर्क क्रिएट होतो त्या ठिकाणी, आणि हे कशामुळे होत असतात? ड्यू टू द कॉन्ट्रॅक्शन अँड रिलॅक्सेशन इन दी aorta and its main arteries. So it will generate the pulse. सो फरक काय बघा, दोघांमध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन होतं, परंतु हार्टबीट हे हार्टमध्ये होते आणि हे जे पल्स जनरेट होते वेन द ब्लड इज फ्लोईंग, ऑब्विसली बोथ आर रिलेटेड टू इच अदर. जेव्हा हार्टबीट कम्प्लीट होते आणि जेव्हा तुमचं व्हेंट्रिकल कॉन्ट्रॅक्ट होतं त्यावेळेस ते ब्लड ॲओर्टा थ्रू आपल्या मेन आर्टरीजमध्ये फ्लो होतं किंवा थ्रू ॲओर्टा इट इज गिवन आउट टू दी बॉडी पार्ट्स. So that is also related with the rhythmic contraction and relaxation, but where? In the aorta and its main arteries. हे शेवटचं महत्वाचं आहे, लोकेशन इन aorta and its main arteries. Second, it is regulated by nervous and endocrine system. हार्टबीट जी आहे ती आपलं जे काही नर्वस सिस्टीम आहे किंवा एंडोक्राइन सिस्टीम आहे, एंडोक्राइन सिस्टीम मध्ये कोणत्या ग्लँड सांगितले होते मी? Thyroid gland and adrenal gland. Correct. Thyroid gland and adrenal gland. So these glands secrete various types of secretion or enzymes so that our metabolic activity, then various activities will be in proper, म्हणजे आपलं मेटाबॉलिझम हे प्रॉपर त्या ठिकाणी मेंटेन करायचं काम हे एंडोक्राइन सिस्टीम करत असते, नर्वस अँड एंडोक्राइन सिस्टीम. सो this heartbeat is regulated by these two, nervous system and endocrine system. Pulse, it is due to the flow of blood from the heart and it is depend on the rate of the heartbeat. Obviously pulse जो आपण म्हणतोय, पल्स जे तुम्ही मेजर करू शकता वेगवेगळ्या लोकेशनला, ही पल्स कमी जास्त होऊ शकते. कशी कमी जास्त होऊ शकते? तुमचं हार्टचं फंक्शनिंग कसं आहे त्यानुसार तुमचा जे काही पल्स रेट असेल तो सुद्धा व्हॅरी होऊ शकतो. म्हणून काय म्हटलंय, इट इज ड्यू टू दी फ्लो ऑफ ब्लड फ्रॉम हार्ट, म्हणजे हार्टकडनं जे काही रक्त आपल्या शरीराला प्रोव्हाइड केलं जातं. सो इट विल कॉज दी जर्क अँड दॅट जर्क इज नथिंग बट दी पल्स. जेव्हा हा फ्लो, ब्लड फ्लो जो असेल ड्यू टू दी फ्लो ऑफ ब्लड जे म्हणताय, हे जर का कमी जास्त झालं तर ऑब्व्हियसली तुमचा पल्स रेट सुद्धा त्या ठिकाणी कमी अधिक होऊ शकतो. थर्ड, वन कम्प्लीट हार्टबीट कन्सिस्ट ऑफ वन सिस्टोल, म्हणजे सिस्टोल आपण जे सिस्टोलिक डायस्टोलिक बीपी डिस्कस केलं होतं, ब्लड प्रेशर त्या ठिकाणी. सो वन कम्प्लीट हार्टबीट कन्सिस्ट ऑफ वन सिस्टोल म्हणजे कॉन्ट्रॅक्शन अँड वन डायस्टोल दॅट इज रिलॅक्सेशन. सो अँड लास्ट फॉर अबाउट 0.8 सेकंद, म्हणजे ही जी सायकल ही किती 0.8 सेकंद मध्ये कम्प्लीट होते. सो where pulse is a regular jerk of an artery, it depends on the rate of the heartbeat. परत तोच पॉइंट आहे ऍक्च्युली सेकंड मध्ये जो डिस्कस केलाय आपण, म्हणजे जो जर्क आपल्या शरीरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या लोकेशनला जाणवतो तो कशामुळे राहणार आहे? इट डिपेंड्स ऑन द हार्टबीट. तुमचा हार्टबीट ज्या प्रकारे असेल त्याच पद्धतीने तुमची पल्स रेट सुद्धा राहील. तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय, तुम्हाला हे जे तुम्ही सिस्टीम आता 7th स्टँडर्ड मध्ये स्टडी करताय, तुम्ही जर का 10th स्टँडर्डचं बुक रेफर केलं त्या ठिकाणी तुम्हाला हे म्हणजे आपण जे हार्टचं फंक्शनिंग डिस्कस केलं, नंतर किडनी बद्दल डिस्कस केलं, एक्सक्रिटरी सिस्टीम बद्दल डिस्कस केलं, हे तुम्हाला 10th स्टँडर्ड मध्ये पहिलं चॅप्टर आहे लाईफ प्रोसेसेस, त्यामध्ये एकदम मिनी व्हर्जन मध्ये येणार आहे हे सगळं. आपण जे सध्या डिटेलमध्ये डिस्कस केलंय ना, तर 10th मध्ये तुम्हाला हे परत आहे, परंतु छोट्या प्रमाणात आहे. म्हणजे आता ऑब्व्हियसली तुम्ही जेव्हा हायर असं कन्सिडर केलेलं असेल त्या ठिकाणी की तुम्ही हे स्टडी केलेलं आहे प्रिव्हियस स्टँडर्ड्स मध्ये. सो दॅट्स वाय
10th स्टँडर्ड मध्ये ते सगळं एका चॅप्टर मध्ये मर्ज केलेलं आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला मी रिपीटेडली सांगतोय की तुम्ही हा जो अभ्यास करताय हे तुम्हाला आता पुरताच नाही तर फ्युचर पॉईंट ऑफ व्ह्यू सुद्धा फार महत्वाचा आहे. आणि हे चॅप्टर फार महत्वाचे आहेत, म्हणजे इट इज टोटली रिलेटेड विथ अवर प्रोसेसेस, व्हेरियस प्रोसेसेस. तर चला एक जण सांगा मला, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन हार्टबीट अँड पल्स? अपूर्वा. Yes, sir. Heartbeat, it is a rhythmic contraction and relaxation of our heart, and pulse, it is rhythmic contraction and relaxation of arteries and arteries. Heartbeat, it is regulated by nervous and the endocrine system in our body, and the pulse is and as the pulse is formed due to the flow of blood, that's why it is regulated by the rate of heartbeat. One contraction and one relaxation, it lasts for about 0.8 seconds during our heartbeat, and our pulse rate, it is a regular jerk when our left ventricle pumps blood into our aorta, and it depends on आवाज कटलाय तुझा अपूर्वा. हॅलो. शरयू. Hello. हा अपूर्वा, आवाज कटला होता. चालेल, ठीक आहे. शरयू सांग. येस सर. हार्टमध्ये जे रिदमिक कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन त्याला आपण हार्टबीट म्हणतो, आणि एअरटा आणि त्याच्या मेन आर्टरीजमध्ये जे कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन होतं त्याला आपण पल्स म्हणू शकतो. आणि हार्टबीट हे नर्वस सिस्टीम आणि एंडोक्राईन सिस्टीम रेग्युलेट झालेलं असते, आणि जे हार्टपासून ब्लडचा फ्लो असतो पूर्ण बॉडीला, त्याला जे पल्स क्रिएट करतं ते आपल्या हार्टबीटवर डिपेंड राहतं. आणि एका कम्प्लीट कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन हे 0.8 सेकंड्समध्ये होते, आणि जो जर्क क्रिएट होतो आर्टरीजमध्ये तो आपल्या हार्टबीटवर डिपेंड असतो. ओके, चालेल. नेक्स्ट पॉईंट आहे WBCs. अजून काय माहिती आहे WBCs बद्दल आपण चेक करू. सो WBC also called as the leukocytes. So the leukocytes are rounded or irregular in shape. They can change their shape like amoeba and thus capable of amoeboid movement. आता हे जे ल्युकोसाइड किंवा आपण त्याला जे WBC म्हणतो, व्हाईट ब्लड सेल्स, सो दीज आर दी राउंडेड, म्हणजे राऊंड शेपच्या असू शकतात किंवा काही वेळेस इरेग्युलर शेपच्या सुद्धा त्या ठिकाणी त्या राहू शकतात. आणि याची जी मुवमेंट आहे, जसं आपण अमिबाची मुवमेंट पाहिलेली आहे, उद्या मी तुम्हाला याचा एक व्हिडिओ दाखवेल WBCचा, म्हणजे आपल्या शरीरामध्ये याची मुवमेंट कशी होते हे तुम्हाला, जे आपण म्हणतो अमिबोबॉइड मुवमेंट, तर ती मुवमेंट कशी होते ते उद्या आपण अजून डिटेलमध्ये चेक करू, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर समजेल. सो दे कॅन चेंज देअर शेप लाईक अमिबा अँड आर दस कॅपेबल ऑफ अमिबोबॉइड मुवमेंट. This enables them to squeeze out of the blood capillaries into the tissues. This process is called as diapedesis. आता ही प्रोसेस फार महत्वाची आहे. आपण WBC ला काय म्हटलेलं आहे? WBC चं फंक्शन काय आहे? WBC चं फंक्शन आहे डिसीज पासून हार्मफुल बॅक्टेरियापासून आपल्याला It fight against the diseases. आपण त्याला Protect our body from diseases. तर बघा हे कसं होतं, जेव्हा WBC ची जी अमिबोबॉइड मुवमेंट शरीरामध्ये होत असते, तर हे काय होतं, धिस इनेबल्स, हे का बरं होतं? सो धिस इनेबल्स देम टू स्क्वीज आउट ऑफ दी ब्लड कॅपिलरीज. म्हणजे सपोज तुम्हाला एखाद्या ठिकाणी शरीरामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे, तर ह्या ज्या WBCs आहे ह्या त्या ठिकाणी पोहोचून कशा पोहोचतील, दे विल स्क्वीज. तुम्हाला मी हा व्हिडिओ दाखवल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्टली समजेल व्हॉट इज मीन बाय स्क्वीजिंग. ऍक्च्युली स्क्वीजिंगचा अर्थ आपण काय विचारात घेतो, जसं तुम्ही कपडे पिळतात त्याला स्क्वीज म्हणतो आपण, पण तशी मुवमेंट या ठिकाणी आहे. म्हणजे जी काही मेन आर्टरी मधून WBC फ्लो होत असेल, तर त्यातून बाहेर पडून ज्या ठिकाणी इन्फेक्शन असेल त्या ठिकाणी ते रीच होतं. आणि हे का बरं होतं? ड्यू टू देअर अमिबोबॉइड मुवमेंट. त्यांची जी अमिबासारखी मुवमेंट आहे त्यामुळे हे त्यांना पॉसिबल होतं.
So this enables them to squeeze out of the blood capillaries into the tissues. आणि ही जी मुवमेंट आहे म्हणजे मेन आर्टरीजमधून बाहेर पडायचं, ज्या ठिकाणी इन्फेक्शन असेल त्या ठिकाणी रीच करायचं आणि जे काही इन्फेक्शन असेल ते किल करायचं. सो दिस प्रोसेस इज कॉल्ड एज द डायपेडेसिस. ही डेफिनेशन ध्यानात ठेवा. दिस इज कॉल्ड एज द डायपेडेसिस. Next, rise in WBC count is termed as leukocytosis. So abnormal increase in WBC occurs, that is malignancies like leukemia, or it is also called as the blood cancer. जर जसं WBC तुम्ही जर का ब्लड सॅम्पल दिलं तर त्यामध्ये तुमचं हे WBC वगैरे सहज काउंट केले जातात. तर एखाद्याच्या शरीरामध्ये सडन देर इज राईज इन WBC काउंट, जी काही स्पेसिफिक रेंज असेल त्या रेंजपेक्षा जर का जास्त WBC शरीरामध्ये तयार झाला तर त्या प्रोसेसला म्हणायचं आहे ल्युकोसायटोसिस. आपण ऑलरेडी WBCला म्हणतो ल्युकोसाइट्स, आणि जर का WBC जास्त असतील तर दॅट प्रोसेस इज टर्म्ड ॲज ल्युकोसायटोसिस. And this increase in WBCs is nothing but the leukemia, or it is also called as the blood cancer. And its exact opposite, if fall in WBC count is called as leukopenia. जर का WBC चा काउंट हा नॉर्मल रेंज पेक्षा कमी झाला तर त्याला जसं आपलं डेंग्यू मध्ये होतो, WBC चा काउंट नॉर्मल रेंज आहे त्याच्यापेक्षा खाली चालला जातो एखाद्या वेळेस. सो दॅट इज टर्म्ड ॲज दी ल्युकोपेनिया. In some conditions, such as folic acid deficiency, the total count of WBC decreases. बघा आता हे जे फोलिक ऍसिड आहे याची जर का डिफिशियन्सी शरीरामध्ये असेल तरी सुद्धा WBC